पाच पांडवांची पत्नी द्रौपदी भेटली. आता द्रौपदीने अट घातली होती सगळ्यांना की तुम्ही बाहेर जर कुठं लग्न केलात तर तुमची कोण असेल ती राणी इथं म्हणजे महालात आणायची नाही, महालात स्थान नाही. पांचजणांची बाई अर्जुनाने भीमाने भीमाचं पण हिडिंबाशी लग्न झालं, हिडिंबाला आणायची नाही. अर्जुनाने केलं फक्त अर्जुनाची ही चालली. सुभद्रा तेवढीच फक्त द्रौपदीने घेतली. का तर ती कृष्णाची बहीण होती. कृष्ण द्रौपदी गुरु शिष्य होते. कृष्णाची बहीण म्हणून तिला जिला घेतली. बाकी सहदेवनी नकुलनी सुद्धा बाहेर लग्न गेली पण कुठलीही राणी तिने आणलेली नाही. तसे भीम वनवासात गेल्यावरती काय झालं, संध्याकाळी सगळेजण झोपायचे, पहारा कोणीतरी केला पाहिजे कारण हिंसरपाणी येतात काय येतात राक्षस येते. तर भीम काय करायचा, रात्रपाळी तो गायचा, रात्रभर तो राखत असायचा पांडवांना. आणि त्यावेळेला एक राक्षस आला, तो राक्षस आलेला बघून त्यांची झोप मोडवू नये म्हणून राक्षसाने भीमाचं युद्ध झालं मोठं स्वरात. ती युद्ध करत करत लांब गेली, लांब गेली तर त्या राक्षसाची बहीण होती तिचं हिडिंबा. मग तिने बघितलं, तिनं भीमाला बघितलं, ती भीमावरती काय झाली बाळली. भीम तिला लई आवडला हिडिंबा, भीम इतका आवडला की राक्षस ताकदीनं खूप भीमाच्या बलवत्तर होता. ताकदीनं भीमाच्या बलवत्तर होता, त्याला दुसऱ्या विद्या पण येत होत्या मायाने. मग हिडिंबाने भीम आवडलाय म्हणून आपल्या भावाला ठार केलं आणि ते भीमाच्या लक्षात आलं की हिनं मी नाही मारलं, हिडिंबाने मारलं. मग ते म्हणजे तू का मारलास, तर नाही तुम्हाला आवडलास मला तुझ्याशी लग्न करायचं. तो कोण होता, तो माझा सक्का भाऊ होता, सक्का भावाला माझ्यासाठी मारलं. भीम पण खुश झाला, म्हणलं ठीक आहे. भीमाचं आणि हिडिंबाचं लग्न झालं. मी तसं लग्न करू शकत नाही, माझे भाव पाच मोठे भाऊ आहे तिथं चार, माझी आई आहे, तिने परवानगी दिली तर लग्न केले. मग ते सकाळी तिला घेऊन आला तुमच्या समोर, चौघ जण आणि कुंती. आणि म्हटला बाबा माझी अशी अशी मी तेव्हा अशी लग्न करायचं काय करूया, तर म्हणजे कर गंधर्व विवाह केला. कसला विवाह केला, गंधर्व. गंधर्व गंधर्व विवाह कशाला म्हणायचं तुम्हाला काय नाही, पळून लग्न करणे. हा आजकाल पळून लग्न करतात ते त्यावेळेच काय सांग, आधी काय पळून येते. गंधर्वविवाह म्हणजे एकमेकाला पसंत करून हार घातले की गंधर्वविवाह झाला. तिथे बाकी भटजीची गरज आपल्या आपल्या गरज नाही दोघातलाच. ते म्हणले गंधर्व पण आता की म्हणजे आम्ही वनवासात आहे, आम्ही भीम निघून जाणार, मग तू कसं करणार, तुला आमच्या बरोबर येता येईल का, येता येणार नाही म्हणले. तू जंगलात राहणार आहे राक्षसी हिडिंबा. मग ती म्हटली आमचा राक्षसांचा एक कुळवाहिवाट आहे की फक्त मला मूल होईपर्यंत तिने माझ्या बरोबर राहायचं, मला मूल झाली की तू गेला तर चालतो. म्हणजे म्हटलं बरं झालं, बरं झालं. मग सांगितलं आम्ही इथंच राहतो भीमा, तू हिडिंबा बरोबर राहा, रोज पाहायला संध्याकाळी आमच्याकडे राहायला पाहिजे. मग तू हिडिंबा बरोबर राहायचा भीम आणि संध्याकाळी पाहायला यांच्याबरोबर राहायचं. मग ती अशी राहिली, मग ती गरोदर राहिली तोपर्यंत ती भीमा राहिला. इकडे ती बाळण झाली, तिला मुलगा झाला. मग भीम यांच्याबरोबर वनवासाला निघाला. हिडिंबाची तिथे जंगलात राहिली, त्यांना घराकडे प्रवेश नाही. मग तिचा मुलं घडतकच, घडोत्कच तुम्हाला माहितच आहे, कर्णाला त्यानं ब्रह्मास्त्र वापरायला लागलं. तो घडोत्कच तोही तसा शूर होता बापासारखाच, मायावी पण होता, विद्या तरुण होता, हुशार होता. मग घडोत्कचाचंही लग्न कोणाबरोबर झालं, एक राक्षसी होती ती हुशार होती, तिच्याबरोबर लग्न झालं. त्याला एक कथा म्हणती, ती कथा आपल्याला आपल्या बरोबरीकडे यायचं आहे. ती कथा काय सांगत नाही कसं लग्न झालं, कृष्णाने जमून दिलं घडोत्कचाचं लग्न. आणि मग त्यांच्यापासून बरबरीक झाला, बरबरीक. ते बरबरीकवरती हिडिंबाचं प्रेम जास्त नातू.
नातू तिकडे जास्त होता आणि त्या बरबरीतला तिने सगळी विद्या शिकवली कारण ती हुशार होतीच विद्या निमाची बायको होती सगळ्या विद्या तिथे शिकवल्या बाण चालवणे धनुष्य गदा भाला परत इतर जे काही तंत्रमंत्र ती शिकवली अस्त्र शिकवली आणि काय झालं बरोबर बरोबरची इच्छा काय तो म्हटला मला मोक्ष प्राप्त पाहिजे मला मोक्ष मिळाला पाहिजे त्यासाठी काय करू ते सांग आजीला विचार हिडिंबा मला मोक्ष प्राप्त पाहिजे तर ते म्हणली सोपा मार्ग आहे तू कृष्णाच्या हस्ते तुला मरण आलं पाहिजे की तू मोक्षाला जाणार कृष्णाच्या हस्ते गायला पाहिजे तुला मरण कृष्णाबरोबर आता मरण यायला मला ते आपण युद्ध केलं पाहिजे म्हटले कृष्णाबरोबर युद्ध करायची मी तेवढी तयारी पाहिजे लागली कोणासमोर कोण जातो का नाही हिडिंबाने त्याला तयार केला असा योद्धा तयार केला की त्याला दुसरं तोडच नाही पृथ्वीवर जिला कोण हरवणार नाही असा योद्धा बरबरीत झाला पृथ्वीवरती कोणच हरवणार नाही असा योद्धा तयार झाला आणि मग त्याला कळालं की कौरव आणि पांडवांचे युद्ध चालू त्याच्यात त्या बरबरीतनं ज्यांच्याकडून दीक्षा घेतली त्या देवीनं त्याला अट्ट घातली होती मी तुला सगळी विद्या शिकवेन तू एक अट्ट आहे तू कोणाला मदत करायची जे जी बाजू कमकुवत आहे त्याला मदत करायची त्यामुळे वचन घेतलं होतं जे जी बाजू कमकुवत आहे त्याची युद्ध करायचं मग त्याला कौरव आणि पांडवांचे युद्ध चालू आहे मला बघूया योद्धा होता बघायला चालू म्हटलं बघायला कौरव पांडव मग आता कोणाच्या बाजूने निघायचं आपण कौरवाच्या का पांडव त्याला माहिती आहे पांडवाचाच मी अंश भीमाचाच नातू ना पांडवावर लढलं पाहिजे पण तसं नाही मी वचन दिले कमकोत कोण त्याच्यावरती मी लढणार कृष्णाला कळाला बरबरीत येते म्हणून कृष्णाने आपला वेश बदलला ब्राह्मण वेश केला आणि बरबरीतला समोर गेला काय इकडे का आलात तर युद्धात भाग घ्यायला आलोय म्हटला कोणाच्या बाजूने घेणार जे जे बाजू कमकुवत आहे त्याच्या बाजूने घेणार आता म्हणजे कमकुवत कोण आहे तर कमकुवत सध्या कौरव आहे कौरवच्या बाजूने युद्ध लढणार अरे मग धर्म अधर्म काय तर बघ धर्माच्या बाजूने लढणार अधर्माच्या बाजूने काय लढतोयस कृष्ण म्हटला वचन दिले की जो कमकुवत आहे त्याच्या बाजूने मी लढणार त्यामुळे मी कौरवांच्या बाजूने लढणार म्हणजे तू असा कोण शिवर आहेस म्हटला की बघ तू म्हणला माझ्या भात्यात तीनच बाण आहेत बस युद्ध जिंकाय मला एकच बाण तुरेस आहे दोन बाण शिल्लक राहणार माझी हा म्हटलं कृष्ण म्हणले एवढं शिवर आहेस हो एका बाणात युद्ध संपवणार अरे अर्जुन कोणते असू देत पांडव एका बाणामध्ये युद्ध संपवणार म्हटलं काय तुम्ही बोलतोय खरं का खोटं पिछीची काय ते दाखव मला म्हटला की पिछीची सांग काय हो दाखवतो म्हटला या झाडाला पाणी किती मोठा वृक्ष होता त्या वृक्षाची सगळ्या वृक्षांची पानं एका बाणात मी अर्धे अर्धी तोडून दाखवतो म्हटलं काय शक्य आहे म्हटलं हो एका बाणात तोडून मग कृष्णाने मुद्दाम त्यातलं एक पान आपल्या पायाखाली जाऊन धरलं आणि हातात धरलं दाखव म्हटलं तो बरबरीनं बाण सोडला सगळ्या झाडाची अर्धी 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 पानं तोडून दाखवलं कृष्णाला वाटतो माझ्या पाया खालचं कुठलं दाखवतो बघतो तू पाया खालचं पान पण अर्ध झालं म्हणजे माझ्या कृपेक्षेत्राखाली असला तरी सुद्धा तो अर्ध पान तोडून शकतो पांडव कृपेक्षेत्राखाली कृष्णाच्या होते तरी तुम्ही मारू शकतो असते लक्षात आलं अरे म्हटले धोकादायक आहे आता युद्धात शिव आला तर काय खरं नाही म्हणले ह्याला म्हणले तर संपवलं पाहिजे नाही तो कौरवच्या बांधून जाईल पांडवांना मारेल अधर्माचा जय होईल मग तिने आपलं स्वतः प्रकट केलं हो मला म्हटले मला हरवलंच तर तुला युद्धात जाता येणार नाही तुला हरवाय केलं हरवतो म्हटलं तिने तू कोणाच विचारलं नाही मग तिने बाण मारले कृष्णाने झाले दोघांचे युद्ध चालू झालं कृष्णालाही तो भारी पडायला लागला इतका आणि कृष्णाला ज्यावेळेस भारी पडतो कोणत्या तो सुदर्शन काढतो ते सुदर्शन काढतो ते सुदर्शन बघितलं म्हणून तुला काहीच कृष्ण मला आजीने सांगितलं होतं हे जे असते मर मोक्ष मिळेल तो तयार झाला मारायला त्याला म्हटलं हे आता हजून का तयार आहे तुम्हाला तुझ्याच हस्ते मारायचं आहे माझ्या आजीने सांगितलं हेडमाणी असं राहिलं तुझ्या हस्ते मारायचं आहे मग कृष्णाला दया आली पण म्हणजे ह्याला मारणं शिवाय पर्याय नाही तर म्हणजे ती शेवटची इच्छा बोल मारला तर म्हटलं माझी इच्छा अशी आहे मी शूरवीर आहे
हे महायुद्ध आहे, मला महायुद्ध पाहायचं आहे म्हटले. ही माझी शेवटची इच्छा. मग मोक्षाला जाईन. मग तो म्हणतो ठीक आहे. मी त्याचं डोकं सुदर्शन उडवतो आणि एका उंच पर्वतावरती डोकं ठेवतो आणि तिकडं सर्व युद्ध तू बघ. असं बरोबरीच होऊन तो उंच पर्वतावरती ठेवतो, ते बरोबरी तिथनं सर्व युद्ध बघत. पुढे काय होत? पुढे त्याला मोक्ष मिळते नव्हतोय. पुढे सर्व युद्ध संपत, सगळे कौरव सगळे मरतात, पांडव स्वतः शिल्लक राहतात. मग ते अगदी विजय मुद्रेने चालत चालत चाललेली असते. हे अर्जुन म्हणतो कसा कर्णाला मी मारला, भीम म्हणतो ए कसा मी मारला कोणाला दुर्योधनाला, असं एकमध्ये बोलत चालले. तर ते बरोबरी वर्ण हसत जोरात राहायला. म्हणलं कोण हसतंय आम्हाला? ते डोकं दिसतं कृष्ण बरोबरच असतो, कृष्ण काय बोलत नाही. आणि ते हसायला मोठ्यानी, अरे म्हणला मूर्खाणो पांडवानो तुम्ही युद्ध जिंकायची हिंमत तरी तुमची आहे का? म्हटली युद्ध जिंकलाय, कृष्ण जिंकलाय, कृष्णानं तुम्हाला जिंकून दिलं युद्ध, तुम्ही नाही जिंकला. हे म्हटला अरे मी कर्णाला बघितलंयस का? तुम्ही कर्णाला मारलं, माझ्या मानाने कर्ण मिळाला. तेव्हा तू बरोबरी खरं बोलायला लागला. खरं काय झालं ते वर्ण मी बघितले म्हटले. युद्ध कोण करत होतं काय ते मी वर्ण पाहिले म्हटले. तुझ्या बाणावरती स्वतः कृष्ण बसला होता. म्हटले तू बाण मारलास तर कृष्णा कर्णाचा रथ 10 हात पाठीमागे जात होता. कर्णाने तुला बाण मारला तर तुझा रथ फक्त 2 हात मागे जात होता. तुला वाटले तुले शक्तिशाली, त्या तुझ्या रथावरती सारखी कृष्ण ध्वजावरती मोरची बसली होती म्हणून 2 हात जात होता. नाहीतर कर्णाच्या बाणाने तुझा रथासकट उडून गेला असता. कृष्णाने मारुती होता म्हणून तो काय सांगतोस? असं त्यांनी प्रत्येकाचं सांगितलं. भीमाला तुम्ही जिंकले नाही, युद्ध जिंकला कृष्णच आहे. सत्य काय बरोबर तिने सांगितलं. तो मोक्षाला गेला. बरोबरीची थोडक्यात कसं सांगितलं.